शिक्षक सर्वप्रथम आपल्या साई बँड पाटील यांचे ओनर रवी दादा अरगाडे यांना खूप खूप शुभेच्छा। या वर्षी त्यांनी नवीन अपडेट अतिशय भन्नाट असं आणलेलं आहे। सर्वांनी एकदा जोरात आवाज द्यायचा आहे। बोला सप्तशृंगी माता की अंबाबाई वा तुले पहिले कोणी देखावा अंबाबाई वा अंबाबाई वा तुले पहिले कोणी देखावा अंबाबाई वा अंबाबाई वा तुले पहिले कोणी देखावा अंबाबाई वा तुले पहिले कोणी देखावा अंबाबाई वा एक गुलाखी सरले हवनी गणने उनावा अंबाबाई वा बाई वा अंबाबाई वा हवनी गणने उनावा अंबाबाई वा हवनी गणने उनावा अंबाबाई वा याले झोप लागी गई वा अंबाबाई वा न्यारी नाही अंबाबाई याले झोप लागी गई वा अंबाबाई वा सांगोळकर सर्वांनी जोरात आवाज द्या। बोला सप्तशृंगी माता की बाई वा अंबाबाई वा